नमस्कार मित्रांनो, ज्युनियर स्टार्स या तुमच्या फेवरेट एज्युकेशन चॅनलवरती तुमचं परत एकदा मनापासून स्वागत. आपण MPSC प्रिलिम्स 2019ची तयारी करतोय आणि त्यामध्ये आपण याआधी 2 लेक्चर्स पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण डेली 5 प्रश्न विथ एक्सप्लेनेशन इथं शिकत आहोत. ओके, तर आज तिसरा पार्ट आहे. जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी जी बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी मिळून जातील. प्रश्न क्रमांक 1. टिंबटिंब हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरे करण्यात आले. बघा, आंतरराष्ट्रीय महिला वर्ष यापैकी कधी साजरे करण्यात आलं असा प्रश्न विचारला गेलेला आहे. तुम्हाला 4 ऑप्शन दिले आहेत: 1980, 1985, 1991 आणि 1975, अर्थात 1975. तर याचं उत्तर सरळ सरळ आता हे तर पाठच करावं लागेल किंवा तुम्हाला माहिती असेल 1975 हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. आंतरराष्ट्रीय महिला वर्ष तर हे डायरेक्टली 1975ला साजरं करण्यात आलं होतं. तर महिलांच्या बाबतीत जितके पण प्रश्न असतील त्यांच्याकडे जरा विशेष लक्ष देत चला, कारण आपलं सरकार असो किंवा जवळपास गेले मागील 7-8 वर्षांमध्ये तरी महिलांच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये थोडंसं सरकार असो किंवा इंटरनॅशनल अथवा नॅशनल लेवलवरती देखील खूप सारे प्रयत्न केले जातात आणि त्यामुळे याच्यावरती प्रश्न विचारले जाणं कॉमन आहे. मग ते महिला आरक्षण असो किंवा मग महिला वर्ष असो किंवा महिला दिवस असो, याच्यावरती देखील प्रश्न विचारले गेलेले तुम्हाला आढळतील. त्यामुळे 1975 हे आंतरराष्ट्रीय महिला वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं होतं, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 2. पहिल्या 2 पदांत विशिष्ट साधर्म्य आहे, तर रिक्त जागेतील शब्द कोणता? या प्रकारचा प्रश्न आपण ऑलरेडी पाहिलेला होता, तर देखील रिपीट करूया. PETला NCR तर LONEला काय असा त्यांचा प्रश्न आहे. 4 ऑप्शन नेहमीप्रमाणे दिले असतील: JLCM, JMLC, MJCN आणि MLJC. ओके, तर बुद्धिमत्तेची जी सिरीज आहे त्यामध्ये देखील हा प्रश्न आपण सॉल्व्ह केलेला आहे. हाच नाही तर अशा प्रकारचे भरपूर प्रश्न लवकरात लवकर कसे सॉल्व्ह करायचे, अक्षर मालिका आणि अंक मालिका यातला हा भाग येतो. आणि साधर्म्य दिलेला आहे. बघा, साधर्म्य कसं असतं, PETला NCR तर LONE या शब्दाला काय येईल, इथं काय येईल असा त्यांचा प्रश्न असतो. तर या ठिकाणी तुमची नजर अतिशय मतलब तेज असली पाहिजे किंवा तुमचं लक्ष जे आहे त्यामध्ये तुम्हाला एकदम व्यवस्थित देता आलं पाहिजे. तर या ठिकाणी बघा, जो सगळ्यात सोपं वाटतं अक्षर ते पहिल्यांदा घ्यायचं. कधी पण तुम्हाला ABC पाठ असते म्हणून स्टार्टिंगचे जे शब्द अक्षर असतात ABCD, तर या पदांतले लवकरात लवकर आधी उचलायचे. यातील बघा C ला काय दिलं त्यांनी, E दिलेलं आहे किंवा E ला C दिलेलं आहे असं देखील म्हणता येतं. पण E आणि C मध्ये C स्टार्टिंगला येतो, त्यामुळे C ला आधी पकडायचं. C नंतर D सोडला तर E येतो. ओके, तुम्हाला एक हिंट भेटते आणि फक्त ते बघायचं की तिन्ही अक्षराला तोच नियम लागू केलाय का. कधी कधी तसं देखील असतं आणि कधी देखील नसतं देखील. आता N ला काय, N नंतर O सोडला P आलेला आहे, R नंतर S सोडला T आलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर लगेच सापडून गेलेलं आहे. म्हणजे इथले जे कोणते अक्षर असतील त्यातील एक अक्षर मायनस केलं तर तुम्हाला इकडलं अक्षर भेटलं पाहिजे. आता ऑप्शनकडे गेला आपण तर Lच्या आधीचं अक्षर काय येतं, JL. ओके, किंवा मग आपण असं पण स्टार्ट करू शकता, इकडून पण इकडे जाता येतं का ते बघायचं. तर J नंतर L येतं पण M नंतर L येत नाही, त्यामुळे हे 2 ऑप्शन तरी इथेच कट होऊन जातात. आता यातलं जे अनकॉमन अक्षर असतं त्यांना आधी घ्यायचं. कधी कधी कसं होतं, ऑप्शन असतात JLCM तर इथे पण JLCD असं काहीतरी असू शकतं. तर जे कॉमन नसलेले अक्षर आधी घ्यायचे. ओके, आता O जे आहे तर ओच्या आधीचं अक्षर कोणतं असेल, MO. तर LO येतं का, नाही, LMNO असं येतं. तर त्यामुळे एक अक्षर सोडलं तर M हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. JMLC या प्रश्नाचं नक्कीच 100% उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 3. डेबुजी झिंग्रोजी जानोरकर म्हणजेच, आता हे एका संताचं नाव आहे. संत निरुपानंद महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज की मग केवलानंद महाराज. समाजसुधारक जो सेक्शन असतो त्यामधला हा प्रश्न आलेला आहे. तर डेबुजी झिंग्रोजी जानोरकर म्हणजेच, तर यांचं नाव कुणाचं आहे, हे नाव कुणाचं आहे, तर हे नाव संत गाडगे महाराज यांचं आहे. हे तुम्हाला माहिती असेलच. अकोल्यामध्ये जर तुम्ही कुणा विचाराल किंवा अमरावती साईडला तर देखील हे प्रत्येकाला माहिती असतं की डेबुजी झिंग्रोजी जानोरकर हे नाव संत गाडगे महाराज यांचं आहे, कारण त्यांचं कार्यक्षेत्र तिकडलं होतं. प्रश्न क्रमांक 4. ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव काय आहे, तर माणिक बंडोजी इंगळे होतं तर त्यांनी इंगळ केलं चुकून, ब्रह्मभट किंवा मग डेबुजी झिंग्रोजी जानोरकर यापैकी नाही, किंवा मग माणिक बंडोजी तुकडोजी, असे 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर या ठिकाणी एक तर ऑप्शन सरळ सरळ कट होऊन जातो आत्ताच, डेबुजी झिंग्रोजी जानोरकर, कारण का ते तर संत गाडगे महाराज होते. मग यापैकी नाही हा देखील ऑप्शन येऊ शकतो आणि हे 2 पण ऑप्शन येऊ शकतात. मात्र याचं उत्तर आहे माणिक बंडोजी इंगळे. इथं इंगळे आहे, ब्रह्मभट देखील म्हणतात त्यांना. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं
म्हणून बघा, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं नाव काय? माणिक बंडोजी इंगळे अर्थात ब्रह्मभट. प्रश्न क्रमांक शेवटचा नंबर 5. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार घटक राज्यातील राज्यपालास स्वेच्छाधिकार दिले गेले आहेत? 153, 158, 163 आणि 164. राज्यघटनेचा तुमचा अभ्यास जर चांगला असेल तर याचं उत्तर सरळ तुम्हाला येतं, ते म्हणजे 163 हे जे आर्टिकल आहे किंवा कलम 163 जे आहे भारतीय संविधानानुसार किंवा भारतीय राज्यघटनेतील या कलमानुसार घटक राज्यातील राज्यपालास स्वेच्छाधिकार देण्यात आलेले आहेत. ओके, तर हे लेक्चर कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणि यानंतर आपण सिरीज कंटिन्यू करत आहोत. पर्सेंटेजचा काल पार्ट पाहिलेला आहे आपण. लवकरच तुम्हाला एका मॅडमने आपल्याला रिक्वेस्ट केली होती की उतारलेले प्रश्न कसे सोडवायचे ते तुम्ही शिकवलं नाहीये. आपण सिक्वेन्समध्ये देखील तो पार्ट वगळला होता, कारण का तितका उतारा टाईप करणं त्यावेळी तरी शक्य नव्हतं. पण सध्या मला वेळ आहे आणि त्यामुळे तुम्हाला ते लेक्चर देखील उद्या किंवा परवा दिवशी नक्कीच डिलिव्हर केले जाईल. त्यामुळे ते नक्कीच मिस नका करू. त्यातून तुम्हाला फक्त 5 नव्हे तर त्या आर्टिकलवरती तुम्हाला इतकं बेस्ट डिलिव्हर केलं जाणार आहे, त्यातून तुम्ही काहीही शिकू शकता आणि कुठलाही उतारा लवकरात लवकर आणि अतिशय योग्य प्रकारे कसं सोडवायचं ते तुम्हाला समजेल. तर त्यामुळे हे चॅनल आता तुमच्या जितके पण स्टडी ग्रुप आहेत त्यावरती शेअर करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग आणि डोंट फॉरगेट टू वॉच अवर ऑल प्लेलिस्ट.